गोंय राज्य विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 6 फेब्रुवारीच्यान सुरू. गोंय राज्याच्या राज्यपालाच्या अभिभाशणान अधिवेशनाक सुरवात जातली अशी माहिती मुखेलमंत्री डॉ. सावंत हांच्यांनी दिल्या. RDX गोवा खातीर पर्वरीच्यान गौतम शिरोडकार. आयच्या कॅबिनेटात महत्वाचे तिसरे डिसिजन जे आहा ते 6 तारखेक आनी 6 तारखे दिसा असेंब्ली सेशन आसतलें. गव्हर्नर एड्रेस 6 फेब्रुवारी. ओके. नेक्स्ट 9 जानेवारी 16 फायनान्स कमिशन येता. सो दॅट 9 जानेवारी दिसा ऑल कॅबिनेट आणि कन्सल्टेशन विथ द कॅबिनेट कलिग्स, कन्सल्टेशन विथ द पंचायत, जिल्हा पंचायत, विथ ऑल पॉलिटिकल पार्टीज आणि येते 16 फायनान्स कमिशनाचे तांच्या बरोबर जे आसा पळय डिस्कशन्स परत सजेशन्स तेंची घेतले. कंटिन्युअसली 2 days मिटींग इन्क्लुडिंग द फील्ड विजिट 8, 9 आणि 10 अशी 2 दीस. मीटिंग्स मंत्रालयात असतात ना ते बाहेर असतो.